नमस्कार, मी मधुरा आणि टेस्टी डिलाईटमध्ये सगळ्यांचं स्वागत. आज आपण स्ट्रीट स्टाईल कट मिरची भजी बनवणार आहोत. ही मिरची संध्याकाळचं स्नॅक्स किंवा किटी पार्टीसाठी परफेक्ट ॲपिटायझर सुद्धा आहे. ही भजी मस्त चटपटीत आणि क्रिस्पी बनून तयार होते. बॅटर परफेक्टली कोट कसं करायचं ह्या सर्व टिप्स आपण पाहणार आहोत. फ्रेंड्स, त्यासाठी प्लीज आधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि रेसिपीला लाईक शेअर करा. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. आधी आपण भजीला लागणारं बॅटर बनवून घेऊया. इथे मी 2 कप बेसन चाळून घेतलंय. त्याच्यात चवीपुरतं मीठ ॲड करूया. हाफ टीस्पून ओवा घेतलाय. ओवा असा हातावर चोळून ॲड करायचा. त्याच्याने फ्लेवर खूप छान येतो. कोणत्याही प्रकारची भजी किंवा वडे बनवताना ओवा ॲड करा. जेव्हाही आपण असे तळणीचे पदार्थ खातो तेव्हा डायजेशन व्हायला हेल्प होते. त्याच्यातच थोडीशी हळद ॲड करूया. इथे मी हाफ टीस्पून हळद घेतली आहे. 1 टीस्पून ऑइल ॲड करायचं. ऑइल ॲड केलं तर भजी मस्त कुरकुरीत बनतात. आपण इथे 2 कप बेसन घेतलं आहे. त्याकरिता हाफ टीस्पून खायचा सोडा ॲड करायचा आहे. सगळे ड्राय इन्ग्रेडियंट्स मिक्स करून त्यात थोडं थोडं पाणी ॲड करून बॅटर बनवून घेऊया. सगळं पाणी एकदम ॲड करू नका. आधी थोडं थोडं पाणी ॲड करून सर्व गुठळ्या मोडून घ्यायच्या. आता पुन्हा थोडं थोडं पाणी ॲड करून आपल्याला जशी कन्सिस्टन्सी हवी आहे तसं स्मूथ बॅटर बनवायचं. आपण इथे मिरची भजी बनवणार आहोत, म्हणूनच मिरचीला सगळं बॅटर मस्त चारी बाजूला कोट झालं पाहिजे असं बॅटर बनवायचं आहे. तुम्ही जितकं जास्त बॅटर फेटून घेणार ना तितकीच भजी मस्त कुरकुरीत बनेल. तुम्ही पाहू शकता आपलं बॅटर बनवून रेडी आहे. ते आता थोडा वेळ रेस्ट करायला ठेवूया. जोपर्यंत बॅटर रेस्ट होते तोपर्यंत आपण भजीला लागणारं स्टफिंग बनवून घेऊया. आपण इथे स्टफिंगसाठी चिंच घेणार आहोत. हे बघा, ही अशा प्रकारची चिंच घ्यायची आणि चिंचेला गरम पाण्यात भिजत ठेवायची. तुम्ही पाहू शकता गरम पाण्यात भिजत ठेवल्याने चिंच मस्त सॉफ्ट झाली आहे. सॉफ्ट झालेली चिंच पाणी न घालता मिक्सरला वाटून घ्यायची. थिक पेस्ट वाटून घ्यायची. म्हणूनच पुन्हा सांगते, आपल्याला चिंचेचं पाणी नाही करायचं, थिक पेस्ट करून घ्यायची. हे बघा, अशा प्रकारची पेस्ट झाली पाहिजे. आणि मिक्सरला वाटून घेताना सर्व सीड्स काढून मगच वाटून घ्या. आता आपण पुढची प्रोसेस बघूया. वाटून घेतलेल्या चिंचेच्या पेस्टमधून 2 टीस्पून चिंचेची पेस्ट, त्याच्यातच 1 टीस्पून लाल तिखट ॲड करूया, चवीपुरतं मीठ आणि चिमूटभर ओवा. आणि इथे मी ह्या डाळ्या घेतल्यात. या डाळ्या म्हणजेच भाजलेल्या डाळ्या ज्या आपण चिवड्यात यूज करतो, त्या अशा मिक्सरला भरडसर वाटून घेतल्यात. त्या 4 टेबलस्पून ॲड करून घेऊया. या डाळ्या घातल्याने स्टफिंगला बाइंडिंग खूप छान येतं आणि जेव्हा आपण मिरचीत मसाला भरतो ना तेव्हा ते बाहेर पडत नाही. आता हे सगळं मस्त मिक्स करून घ्यायचं. आता स्टफिंग बनवून रेडी आहे, ते साईडला ठेवून देऊया. हे बघा, अशा मी 7 ते 8 मिरच्या घेतल्यात. त्या कशा कट करायच्या ते आता दाखवते. ही अशी मिरची घेऊन त्याच्यात मधोमध कट करायची. हे बघा, ही अशी. आणि जर तुमच्या मिरच्या जर जास्त तिखट असतील तर त्याच्यातले सगळे सीड्स काढून टाका. आणि जर तिखट नसतील तर तसेच सीड्स ठेवले तरी चालतील. मी घेतलेल्या मिरच्या जास्त तिखट आहेत म्हणून मी त्याच्यातल्या सर्व बिया काढून घेतल्यात. हे बघा, ह्या अशा प्रकारे सर्व बिया काढून घ्यायच्या. त्याच्यामध्ये आता आपण स्टफिंग भरून घेऊया. आपण जिथे मधोमध चीर पाडली आहे ना त्याच्यामध्ये हे स्टफिंग असं भरून घ्यायचं. मिरच्यांचं स्टफिंगही भरून झालंय आणि बॅटरही छान सेट झालंय. हे बघा, आता आपल्याला काय करायचंय, एक ग्लास घेऊन त्या ग्लासात हे बॅटर भरून घ्यायचंय. याचं आपल्याला काय करायचं हे पुढे मी दाखवीनच. तेल मीडियम गरम करून घेतलंय. मी आधी सांगितलं होतं की भजीला पूर्णपणे बॅटर कसं कोट होईल याकरिता आपण एक ट्रिक यूज करणार आहोत. आपण ज्या ग्लासामध्ये बेसन भरलं होतं ते आता यूज करूया. हे बघा, अशी ही स्टफ केलेली मिरची या ग्लासाच्या बेसनात बुडवून घ्यायची आणि तेलात सोडायची. तुम्ही पाहू शकता अशी ही ट्रिक यूज केल्याने बेसन पूर्णपणे मिरचीला मस्त कोट होतं. आता ही मिरची आपण तेलात सोडूया. अजून एक मिरची करून दाखवते. त्याच्यानंतर ह्या मिरच्या थोडा वेळच फ्राय करायच्या आहेत, म्हणजेच हाफ फ्राय करून घ्यायच्या आहेत. माझं पॅन लहान असल्यामुळे मी थोड्या थोड्या बॅचेसमध्ये या मिरच्या तळून घेते.
तुमच्याकडे जर मोठं पॅन असेल ना तर त्याच्यात एकत्र सगळ्या मिरच्या एकदाच तळल्या तरी चालतील. मिरच्या तळून झाल्यात. आता पुढची प्रोसेस बघूया. मिरच्या पूर्णपणे थंड करून घ्यायच्या. सर्व मिरच्या थंड झाल्यात. आता काय करायचं, अशी एक मिरची घेऊन अशा प्रकारे कट करून घ्यायची. तुम्ही पाहू शकता मिरचीला बेसन पूर्णपणे कोट झालंय. म्हणूनच आपण जी ट्रिक यूज केली आहे ना बॅटर ग्लासात भरण्याची, त्याच्यामुळे मिरचीला कोटिंग मस्त आलंय. अशीच सर्व मिरची कट करून पुन्हा फ्राय करून घ्यायची. तेल गरम झालंय. आता पुन्हा ही कट केलेली मिरची फ्राय करून घ्यायची. चांगली क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला ही फ्राय करून घ्यायची. तुम्ही पाहू शकता मस्त मिरची भजी कुरकुरीत झाली आहे. अशीच सर्व भजी तळून घेऊया. सगळी कट मिरची बनवून तयार आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत लाईक करा, शेअर करा. तुम्ही पाहू शकता भजीचं कोटिंग मस्त क्रिस्पी होऊन तेलात पुन्हा तळून सुद्धा मिरचीपासून मोकळं झालेलं नाही आहे. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत. रेसिपी पाहिल्याबद्दल सगळ्यांना धन्यवाद.